हरे कृष्णा। आजी आमगेले गुरुवाराचे भजन संध्याका आयिल्ल्यार तुम्ही पूरा वैष्णव बांधवांक भागवत पुराण कोंकणी दिमातुलान हार्दिक स्वागत। आजी मस्त इम्पॉर्टंट डे। आजी आमगेले भक्ती विनोद श्रील भक्ती विनोद ठाकूर हांनी हांगेले अपियरन्स डे आणि तशीची वामन द्वादशी वयस आम्ही वैष्णव बांधव पुराजन श्रील भक्ती विनोद ठाकूर हांगेले नाव पुराय खंचे ना खंचे रीतीर आयकून अशा पुरो तांगेल भजने रीतीरी तांणी मस्त पुस्तक बरयला ताजी रीतीर पळोवन अशा पुरो हन्नी जाल्लेल्यान 1838 नाडिया म्हणून जिल्ह्याचे एक वेस्ट बेंगॉलाचे एक नाडिया म्हणून जिल्ह्यांतू हन्नी मस्त व्हडा घरांतू जाल्लेलींची हन्नी गव्हर्नमेंट कामार आशिल्लींची आनी हांगेले आनी संसार असत गृहस्थ आश्रमांत आशिल्लींची जल्लारू तांणी तांगेले कसकसने गौडीय वैष्णव संप्रदाय कसकसने कोरका सकाळी बग्गी उठोन जप पूरा खंचे तांणी उणी कर नशी तांणी मागीरी ಸ್ವಲ್ಪ वर्षानंतर तांणी संन्यासत्व घेतलेलं असं आणि मस्त भजन आणि कृष्णा कॉन्शियस बुक्स बरयलेले असं इंग्लिशांतू बेंगॉलींतू आणि मस्त अनुवाद वय केलेलं असं पुस्तक आणि वैष्णव दीक्षा घेतलेल्या श्री विपिन विहारी गोस्वामी हांगेल्यांतू आणि स्पिरिच्युअल इन्स्पिरेशन हांणी घेतलींची श्रील जगन्नाथ दास बाबाजी हांणी हांगेले एक उत्तर म्हाका मस्त खुशी जालेलें हांगेले बायोग्राफी वाचितना की आमी कृष्णाले हाजींतू भजन कृष्णाले कीर्तन आमी सांगता असलारी आनी आमगेल मन ते आयकत कृष्णाले संकीर्तन भजन आयकलार सांगलार ताचिंतूच आमगेल मन नियंत्रण जाता म्हणून हे आयकून आजी तुमकां पुरा जनाक हे भजन संध्याक आमी स्टार्ट करुया म्हणून तुमगेल पुरा जनाले परमिशन निमगीत आसा हांव आमकां जी पूरा आयचे आमगेले माताजी आणि प्रभुजी सांगचे भजन पूरा श्रीला भक्ती विनोद ठाकूर हांगेलेची सो आजी मुंबईतुल्यान आमकां माधव चरण दास प्रभुजी आसाची तांणी आमकां दोयाल चैतन्य बोले नाच रे म्हणून एक छंद भजन सांगता आसाची प्रभुजी तुम्ही स्टार्ट करत। हरे कृष्णा। श्री भक्ति विनोद ठाकुर की जय। आज आम्ही भक्ति विनोद ठाकुराले गीतावळीन तुला एक भजन असा चैतन्य महादयालु अवतार चैतन्य महाप्रभानी नित्यानंद महाप्रभु वर बरेले दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मा नाचे अमर मा नाचे अमर मा दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मा दयाल तो नहीं है मार के प्रेम दे दयाल तो नहीं है मार के प्रेम दे दयाल तो नहीं है अपराध दूरे जापे पावे प्रेम धन ओरे अपराधी दूरे जापे पावे प्रेम धन दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मान नाच रे अमर मान नाच रे अमर मान नाच रे अमर मान नाच रे अमर मान दया निताय चैतन्य बोले नाच रे अमर मान विचार तो नहीं है कोना में अपराध विचार तो नहीं है कोना में अपराध विचार तो नहीं है कृष्ण नामे रुचि हबे गुचि बेबंधन तकुन कृष्ण नामे रुचि हबे गुचि बेबंधन दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मान नाच रे अमर मान नाच रे अमर मान नाच रे अमर मान नाच रे अमर मान दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मान अनुराग तो हबे है कृष्णा नामे अनुराग तो हबे है कृष्णा नामे अनुराग तो हबे है
तखोन अनायासे सफल हबे जीवेर जीवन, तखोन अनायासे सफल हबे जीवेर जीवन। दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मान, नाच रे अमर मान, नाच रे अमर मान। दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मान। जीवन तो मिचे है कृष्णारति बिना, जीवन तो मिचे है कृष्णारति बिना, जीवन तो मिचे है। वृंदावने राधा श्यामेर पावे दर्शन, ऐसे वृंदावने राधा श्यामेर पावे दर्शन। गौर कृपा हले है, गौर कृपा हले है। वृंदावने राधा श्यामेर पावे दर्शन, ऐसे वृंदावने राधा श्यामेर पावे दर्शन। गौर कृपा हले है, गौर कृपा हले है। निताय चैतन्य बोले नाचे अमर मान, नाच रे अमर मान, नाच रे अमर मान। दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मान। निताय गौरांगो, निताय गौरांगो, निताय गौरांगो गौर हरि। निताय गौरांगो, निताय गौरांगो, निताय गौरांगो गौर हरि। जय सच्चिनंदन, जय सच्चिनंदन, जय सच्चिनंदन गौर हरि। ताय गौरांग महाप्रभु तेनो ठाकुर की जय। हरे ते कृष्ण। मीनिंग सांगतो. हाँ हाँ सांगाच प्रभुजी. दयाल नित्यानंद आणि चैतन्य महाप्रभु हे पवित्र नाम जप करता हे मिगिल मन तू नर्तन करी, दय कोरनो मिगिल मन तू नर्तन करी. ओ दयामूर्ती नित्यानंद महाप्रभु खंय दिसनाच जगाय आणि मदायला मार खाऊन सुद्धा तांक कृष्ण प्रेम दिताची आमगेले अपराध नाश जावचाक आमगेले अपराध नाश झाले नंतर भगवत प्रेम आमक मेळता. पण चैतन्य महाप्रभु आणि नित्यानंद महाप्रभु नाव घेतलेली तांतू खंयचे अपराध लेखा केना. एक वेळ तरी आम्ही हे पवित्र नामाचे टेस्ट घेतलेली आम्ही हे भौतिक बंधनाचो मुक्त जावचे शकतात. हो केन्ना आम्ही कृष्णाला पवित्र नामाचे आसक्ती वाढून घेतलेली तांगेल जीवन सफल जाता आणि कृष्ण नामा प्रति आसक्ती नाश जीवन निष्प्रयोजक आणि व्यर्थ. जर आमका श्री गौरंग महाप्रभुले कृपा असलेली आमगेले अंतिम कालांत आम्ही श्री राधा कृष्णाला दर्शन करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. मस्त छंद झालं. धन्यवाद. तुमका अर्थ होय सांगून दिलेला का कितलं सिंपलच पडया भजन आम्ही त्याला सांग न नाव घेतल्यारीच आम्ही मन नांची वरी जत्ता म्हणून सांगून मस्त खुशी झाले. तुमका धन्यवाद. आता आमका बेंगलोरातुला ना शाश्वती गंधर्विका माताजी येत तसाची त्यांनी आमका एक अनेक भक्ती विनोद ठाकूरजीले कृपा करो वैष्णव ठाकूर म्हणून एक चंद भजन घेऊन येत तसाची. माताजी तुम्ही सांगित तुमगे म्यूट अनम्यूट. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कृपा करो वैष्णव ठाकुरा, कृपा करो वैष्णव ठाकुरा, कृपा करो वैष्णव ठाकुरा, कृपा करो वैष्णव ठाकुरा. संबंध जानिया, संबंध जानिया, भजते भाजिते अभिमान दूरा, अभिमान दूरा. अमितो वैष्णव बुद्धि होइले,
अमनीना भावयामि प्रतिष्ठाशा आसी हृदया दूषिबे होइबो निरायागामी होइबो निरायागामी तुम्हारा किंकोरा अपने जानिबो गुरु अभिमान त्याजी तुम्हारा उच्छिष्ट पद जल रेणु सदा निष्कपटे भाजी सदा निष्कपटे भाजी निज श्रेष्ठ जानी पुष्टिकादि दाने अभिमान भार ताई शिष्या तब तकिया सर्वदा नलोइबो पूजाकार अमानी मानता पहिले कीर्तने अधिकार दीवे तुम्ही तुम्हारा चरणे निष्कपटे आमी कांदिया लूटी भूमि कृपा करो वैष्णव ठाकुर कृपा करो वैष्णव ठाकुर जय वैष्णव ठाकुर जय वैष्णव ठाकुर वैष्णव ठाकुर जय वैष्णव ठाकुर जय प्रभुपदा प्रभुपदा श्रील प्रभुपदा जय गुरुदेवा गुरुदेवा जय गुरुदेवा। अजय अर्थ शब्द अर्थ सांगशे माताजी वही माताजी वही सांगायचे हे भक्ती विनोद ठाकूर हन्नी कल्याण कल्पतरू म्हणले बुक अंत बेंगालीर बरेयलेले ओ वैष्णव ठाकूरा तुमगेले दय दकया आमका देवालनी आमगेल मध्येचे संबंधाचे ज्ञान दिया आणि भजन करूसून मेगेले मिथ्याहंकार दूर करा। हांव पक्कने हांव एक वैष्णव म्हणून लेखून घेतील म्हणजला री हांव केन्नाकय विनम्र जायना तेदन मेगेले हृदय केन्नाय विंगडाल कराना गौरव मेळका म्हणून लेखता आसता आणि तशी मेगेल हृदय कलुषित जाता तेदन हांव खंडित नरकाक वता। तुमगेल दय दाखया कसला म्हळ्यारी हांव गुरु म्हणलेले एक मिथ्या कल्पना त्याग करका आणि तुमगेल सेवक जावन आसका तुमगेले उच्चिष्ट आणि पादजल खंयचेय द्वंद्व नाशी हांव स्वीकार करका। हांव एक उन्नत म्हणून लेखून घेवन मेगेल उच्चिष्ट हांव विंगडांक दिवन मेगेल विनाश कोण घेता हांव केन्नाकय तुमगेल एक सेवक म्हणून गुर्तुसून घेतला जाले आणि कोणालेय स्तुती आणि पूजन म्हाका नाका अशी म्हाका गौरव मेळका म्हणलेले एक मेगेल भावना त्याग करूक साध्य जाता आणि विंगडाक गौरव दिवच्याक जाता। प्रामाणिक जावन तुमगेल चरणारी रडतची नेलारी उरडून उरडून घेवन तुमगे लागी मागताच कसन म्हणारी दय कोरून शुद्ध जावन देवाले नाम जप करचे भाग्य दिया। हरे कृष्णा हरे कृष्णा। मस्त चंदस माताजी भारी सिंपल हे भक्ती विनोद ठाकूर निज हेंचे प्राइडलेस मस्त हंबल
तानी इतलं सिंपल लाईफ हे केली काही तुमगेल पूत विष्णू काही धन्यवाद इतले चंद कोण तुमगेल साथ दिलेलंच ताणे विष्णू हरे कृष्णा भारी चंद जाऊन सांगितलंस माताजी धन्यवाद तुमका आणि अर्थ होय भारी रीती चंद रीती आमची गेला तुम्ही आमका पुरा जना सांगेल असं मस्त चंद झालं धन्यवाद तुमका हरे कृष्णा आता आमगे नेक्स्ट भजन सांगूयात तसाची मुंबई तुला ना श्रीमती हेमापई माताजी हन्नी विभावरी शेष म्हणून एक चंद भजन सांगता असाची हेमा माताजी हरे कृष्णा माताजी तुम्ही आणि तुम्ही सांगेत भक्ती विनोद ठाकूरांक वंदन करून हो विभावरी शेष भजन सांगता सुरवे हांव शॉर्ट समरी सांगता या कीर्तनांतू भक्ती विनोद ठाकूर यांनी देवाले विंगड विंगड रूपाचे नावाचे लिलाच वर्णन केला भौतिक बंधनांतू आशिल्ले अंधकारांतू आशिल्ले अविद्या आशिल्ले आमगेल तशी बद्ध जीवांक या कलियुगांतू एकमात्र उपाय म्हळ्यार देवाल नामस्मरणाची प्रकृतीचे शक्तीचे पूर्ण जावन आशिल्ले पूर्ण पुरुषोत्तम कृष्ण भगवानाल नामस्मरण घेतल्यार मात्र भौतिक बंधना दाखवून मुक्त जावचा जाता प्रतियुगांतू देवानं विंगड विंगड अवतार घेऊन कशी राक्षसाल वध केला ते हेंतू सांगिल असो देवानं नव अवतार घेऊन विंगड विंगड लील केल्या त्याचे वर्णन या कीर्तना असो देवाले दिव्य रूप नाव मागील मनांतू जिबेरी मागील हृदयांतू केदनाय असो असे अनुग्रह करी बिरे देवा म्हणून भक्ती विनोद ठाकर सांगता असाची विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा बोल हरी हरी मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीव विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव नरसिंह वामन श्री मधुसूदन वजेंद्र नंदन श्याम पूतन घातन कैठब शातन जय दशरथी राम विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव यशोदा दुलाल गोविंद गोपाल वृंदावन पुरंदर गोपी प्रिय जन राधिका रमण भुवन सुंदर वर विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव रावणांत कर माखन तस्कर गोपी जन वस्त्र हारी व्रजर राकल गोप वृंदापल चित्त हरी बंसीधारी विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव योगेंद्र वंदन श्री नंदनंदन व्रज जन भय हारी नवीन नीरद रूप मनोहर मोहन बंसी बिहारी
विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव यशोदानंदन कंस निषूदन निकुंज रास विलासी कदम्ब कानन रास परायण वृंदा विपिन निवासी विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव आनंद वर्धन प्रेम निकेतन उल्लसर जोजक काम गोपांगणा गण चित्त विनोदन समस्त गुण गण धाम विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव यमुना जीवन केली परायण मानस चंद्र चकोर नाम सुधारस गावो कृष्णा जस राखो वचन मन मोर विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव बोलो हरि हरि मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीव राम कृष्ण हयग्रीव राम कृष्ण हयग्रीव हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव। श्रीला भक्ति विनोद ठाकुर प्रभु जी की जय। श्रीला प्रभुपाद की जय। हरे कृष्णा हे माताजी मस्त छंद रीतीर सांगले पुरा देवाल पुरा ही अवताराचे पुरा आम्ही एक पदांतू ऐकून सोडलींची मस्त छंद जाल्ले अशीच कोणकोणाक तुमका भजने संध्यांतू सांगा म्हणा तुमका आश येता जाल्यार और तुमका गोतना भजन ताकाय शिकोवन दिवचे आय मीन पुरा असिस्ट करताची सो तुम्ही गायत्री माताजी नतरी राजेश्वरी माताजी का तुम्ही कॉन्टॅक्ट करेत आणि फाल्या 8:30 ह्यांची टाइमारी आम्ही राधाराणी वैरी काणी सांगताची आमगेल मुरलीधर चरण प्रभुजी आणि सखी चरण देवीदासी माताजी सो त्यामुळे फाल्या मिस कर नशी लॉग इन जायाची अशीची भक्तिविनोद ठाकूरजीले आता मी इतलं भजन ऐकत असायची इतलं मी शिकलींचे की भक्तिविनोद ठाकूरजी ना इतलं भजन बरयलें इतलं पुस्तक बरयलें आता एक दिसान 24 hours तांणी इतलं पुरो कशी केल्लें म्हणून आमकां दिसता पुरो हांव तांगेल बायोग्राफी वाचितान म्हाका एक मस्त इम्पॉर्टंट म्हाका म्हळ्यार सांगता म्हणून दिसता त्या वाचून तांणी न्हिदोचे 3 घंटा आशिल्ले आणि तांणी बरोवचे
8.5 घंटा 8.5 hours त्यांनी बरोच असेल काही पुस्तक भजन जप आणि स्टडी त्यांनी 4.5 hours करूच असेल काही आणि काम त्यांनी सांगलावरी त्यांनी गव्हर्नमेंटांत एक मॅजिस्ट्रेटर ऑफिसांत कामार आशिल्लीं त्याच्या 6 घंटा करत आशिल्लीं काही सो तांगेल वट्टू मना कसन मस्त एंग्शियस आशिल्लीं की पूरा टाइम खंयची मुवमेंट म्हाका मेळटा पूरा त्या कृष्णाले खंयचे रितीर खंयचे सर्विसा घालता म्हूण सांगून हें ऐकून मस्त पळोवन मस्त खुशी जाली की आमी बाई दिसांत मस्त टाइम ना जाल्यार थोडे टाइम आमी बाई भजन सांगची की भजन शिकची की जप चड करची की करूया अशी सांगून आता आमी आमगेले नेक्स्ट भजन सांगतली आमकां येतसाची मुंबईतून ना श्रीमती ज्योती किणी माताजी हन्नी जय जय राधा कृष्ण युगल मिलन म्हणून हे भजन सांगतासाची माताजी तुम्ही प्लीज धन्यवाद सांगेत तुम्ही हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण। श्री भक्ति विनोद ठाकुर जी की जय। या भजन म्हळ्यार एक आरती जाता श्री श्री राधा कृष्ण या एक युगल सरकार तांगेल मिलन लीलाचे जय जयकार तांगेले मिलन लीले टायमारी सकट सखीगण तंदू ललिता लीड करता तांणी सकट मेळ हे आरती करता आसाची अशी ताजे बॅकग्राउंड त्या तो आरतीचे भजन सांगता जय जय राधा कृष्ण युगल मिलन आरती कराये लली तादी सखी गण जय जय राधा कृष्ण युगल मिलन आरती कराये मिलनी तादी सखी गण मदन मोहन रूपा त्रिभंग सुंदर पीतांबर शिखी पुच्छा चूड़ा मनोहर ललित माधव में वृषभनु कन्या सुनीला वासना गौरी रूपे गुणे धन्या नानाविधालंकार करे झलमला हरि मानवी मोहन वदन उज्ज्वला विशाखादि सखी जना नाना रागे गाया प्रिय नरमा सखी जाता चामरा दुलाया श्री राधा माधव पद सरसीज आश्रे भक्ति विनोद सखी पद सुखे मासे जय जय राधा कृष्ण युगल मिलन आरती कराये लली
तादी सखी गाना जय जय राधा कृष्ण युगल मिलाना आरती कराए लाली तारी सखी गाना जय जय राधा कृष्ण युगल मिलाना आरती कराए लाली तारी सखी गाना हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे जय जय राधा कृष्ण युगल मिलाना आरती कराए तादी सखी गाना. या भजनांतू मुखारी कृष्णाल रूपाविषयी सांगला. मदन तो बारी चंद म्हणटाची, बारी चंद मनशाक मदन म्हणके दिसता अशी म्हणटाची. त्या मदनाकय आकर्षित करतल अशी त्या मदन मोहन रूप त्रिभंग सुंदर म्हणजे तीन कडेन बेंड जाऊन तो राबता. तशीच ताने पीत कलराचे वस्त्र धारण केला, म्हळ्यार येलो गार्मेंट्स ताने परिधान केला. तशीच माथ्यारी किरीटांतू ताने मयूर पंख धारण केला. अशी हे रूप अति मनोहर सुंदर दिसतस. तशीच त्या माधवा बगलेना तागेल दावे सायडाक कोण राबल्या, वृषभानुल धुव श्रीमती राधा राणी. तिने नील कलराचे वस्त्र परिधान केला. तिगेल अंगकांती मोल्टन गोल्ड म्हळ्यारी भांगरा म्हणके असं तप्त कांचन म्हळ्यारी तप्त भांगरा म्हणके तिगेले अंगकांती असं. तिगेले रूप आणि गुण पुरा धन्य असाची. तिने मस्त नमुन्याचे नानाविध अलंकार तिने परिधान केला. त्या पुरा झलमल झगझग करत असाची. आणि अशी ही राधा राणी हरील मनही विमोहन करून घेता. तिगेले मुखकमल उज्ज्वल जाऊन असत. विशाखा आणि बाकी सखी जन विंगिंगड रागारी पद म्हणता असाची. आणि प्रिय नर्म सखी वेरी स्पेशल तांनी सखी जन असती तांनी चामर सेव करत असाची. म्हळ्यारी श्री राधा कृष्ण या युगल सरकाराक वार घालता असाची. आणि अशी ह्या श्री राधा माधवाल्या पदकमलाच्या आश करताची भक्ती विनोद कसा करता असाच. म्हळ्यारी तांगेल ह्या ज्या सखी जन आरती करता असाची तांगेल चरण कमलांतू ज्या आनंद सागर अस तांतू डुंबून त्यांनी राधा कृष्णाल भक्ती करता असाच. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मस्त छंद जाऊन सांगल्या. परत तुझ्या आणि तुमगेल भजन आहे इतले भक्ती भावान नशिले मस्त मधुर जाऊन सांगली तुम्ही. त्या ट्रान्स हाक वेल्ला बरी जाल्ले तुम्ही वय कितलं चंद कोण हसून हसून एन्जॉय करता सांगता आशिल्ली. आम्ही बदा मस्त मस्त खुश पावली आम्ही पुरा ऐकून. धन्यवाद तुमका. मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ओके आमकां दिसता पुरो की कसलाक चांग जना लोटूची वायट जत्ता म्हणून. सो हाजी वय अशीची हे क्वेश्चन आन्सर एज अ सेमिनार इंटरॅक्टिव्ह सेशन्स
भागवत पुराण कोंकणी टीम हाडतसाची. सो हे सप्टेंबर 12th आणि 14th आकस मंडे आणि वेडनसडे 8:30 इंडियन स्टँडर्ड टाइम आक. सो इंटरेस्टेड जन प्लीज तुम्ही भागवत पुराण कोंकणी ग्रुप पळयतासाची हाजे बगे इन्फॉर्मेशन केन्ना येता आसता. सो तुम्ही त्या दिवस तुम्ही लॉग इन जावन हाजे बगे तुम्ही तुमगेले इंटरॅक्टिव्ह सेशन आसा, तुमगेले ओपिनियन सांगेत, क्वेश्चनिंगू येता. तुमगेले मुरलीधर चरण दास प्रभुजी हांनी हे टॉक आणि सेमिनार लीड करताची. हाजे ಒಟ್ಟು हे शनिवार राधाष्टमी सेलिब्रेशन आसा. चेडूवाले डान्स आणि भजन आसा उपास. सो 7:30 हे सॅटर्डे धांचे सप्टेंबर 7:30 PM आसा. सो तुम्ही पुरा जनांनी लॉग इन जाऊ का अशी सांगून आम्ही आता उपास आमगेले भजन संध्या कंटिन्यू करूया. आता कारकळातुला ना रश्मी भट माताजी येताची हांनी सांगताची भूलिया तुम्हारे. सॉरी म्हाका हांव बी मिस जावन कसं नाही विंगड रीतीर सांगून असेल जाल्यार माफ कराची. रश्मी भट माताजी प्लीज लीड. भक्ती विनोद ठाकूर त्यांनी रचन केलं तसं भजन सांगच्या वत्ता असं. भूलिया तुम्हारे संसारे आतिया प्रेरणा नवीद व्याता. भूलिया तुम्हारे संसारे आतिया प्रेरणा नवीद व्याता. तुम्हारे चरणी याची बोलिया तुम्हारे संसारे आतिया नवीद व्याता. जटले राम जकोला प्रीतमा बंधन पासे. जटले राम जकोला प्रीतन बंधन पासे. एक बार प्रभु देखा दिया मोरे. एक बार प्रभु देखा दिया मोरे. ते दिन भूलिया तुम्हारे हमारे आतिया नवीद पाएया ओरे भजन तवा. पाएया ओरे भजन तवा. जन्म होइलो बड़ी माया डाले. जन्म होइलो बड़ी माया डाले. होइलो जाना होइलो जाना तुम्हारे संसारे आतिया नवीद रतेले भजनी रखोले. रतेले भजनी रखोले. हसिया काटनो काला. रतेले भजनी रखोले. हसिया काटनो काला. जनक जननी यही ते बुलैया. जनक जननी यही ते बुलैया. मारला किलो मारला किलो भूलिया तुम्हारे सारे आतिया नवीद व्याता. नवीद
दीन दीन बालक होई खेलिनो बालक काह दीन दीन बालक होई खेलिनो बालक काह हरकी चुदीने ज्ञान उपदीने हरकी चुदीने ज्ञान उपदीने टपोडी वाटपोडी भूलिया तुम्हारे संसारे अतिया गौरवे ऐसे देते धन ऊपर जन कोरी गौरवे ऐसे देते धन ऊपर जन कोरी भजन फलना कोरी एक मानी भजन फलना कोरी एक मानी नो तुम्हारे नो तुम्हारे या तुम्हारे सारे अतिया नवीद नवीद के कोन भक्ति विनोद कालिय खाटर खोती के कोन भक्ति विनोद कालिय खाटर न बोझिय तोरे दिन व्रत गेलो न बोझिय तोरे दिन व्रत गेलो की बोले की बोले या तुम्हारे संसारे हसिया नवीद बोले या तुम्हारे संसारे हसिया नवीद नवीद भजन अंतू आमगे जीवनाची एक साळान काणीशी भक्ती विनोद ठाकुरांनी भारी छंद करून रचन केला आणि सांगता की देवा हांव तुक विसरलो तशी जावन हांव हे भौतिक संसारांतू येवन पडलो केदन हांव तुका विसरलो तेदन देखून म्हाका नाना विधाचे वेतन दुःख मेळटाच देवा मिगेल दुःख बरी काणी कोणाले सांगचे देवा तू एकलोच हे संसारान तू मिगेल दुःख आयकतलो म्हूण दिसता आज हांव तुगेले सांगून घेवचे आयिल्लो देवा म्हूण सांगताची तशीची फर्स्ट स्टांजान तांणी सांगता की देवा मिगेल दुःखाचे काणी आतने शूर जालेले केदान हांव मिगेले आवसूल पट्टा आशिल्लो तेदान देखून हे दुःख शूर जाले मस्त बंधन आशिल्ले देवा तेदाना देवा तू एक घडी आयलो स्वल्प समय म्हाका दर्शन दिले आनी चमकल मू हे समवे देवा तू केलेले देवा केदान हांव तुका आवसूल पोट्टांत पडलेल की तेदन तुका सम पडोवचे जाय न्ही देवा केदान हांव जन्म येता तेदन तुगेले भजन करता म्हूण लेखिले जाल्यार कसं करचें देवा हांव हे भौतीक लोक आयलो तेदन हांव मायाले जालांत पडलो म्हाका कसले ज्ञान येनी आनी अपास तूक विसरलो देवा अशी सेकंड सांजान सांगता तांणी अवसूल पट्टा दाखून भायर येयलो तेदना मिगेल जन म्हाका मस्त प्रीती करता आशिल्लींची आनी चंद ड्रेस की खाण की पुरा दिवन मस्त प्रीती करता आशिल्लींची आनंदर दिवस वता आशिल्ले मिगेले तेदना म्हाका संसार लायक दिसले
पुरा दुःख पुरं विसरल हावं. तशीची दिन दिवस दिवस गेल तशीची बालक होड जाता. खेळचे पाठपठण करचे आणि तू मग्न जाता. ज्ञान प्राप्ती करचे कधी समय काढता. देवा त्या दनवरींना तू विसर मम्मा देवा हावं. तशी मुखारी 4th सांगताच कशी म्हळारी विद्या गौरव संपादन करचे खातीर तू मग्न जावन आशिल्लो. विंगड विंगड देशा वच्चे दुड्ड संपादन करचे हेंची एक मिगेल जीवनाचे उद्देश म्हणून आशिल्लो. आणि मिगेल संसारा खातीर स्पेंड करचे आणि तंतू सक्सेस जावचे हेंची एक मेन गोल आशिल्ले. हांगा भक्ती विनोद ठाकूर सांगता की सक्सेस जावचे संसाराची म्हणून सांगताची. तशीची संचे हांगा भक्ती विनोद ठाकूर त्यांनी भारी चंद करून एंड करून जावन सांगता आसाची देवा आता हांव मंथर जाल्लो. आता हांव कसल करचे. जन्मादकून शूर जाल्ले काणी चरुड जाल्ले होड जाल्लो विद्याभ्यास केल्ले देश विदेश गेल्लो दुड्ड संपादनी विरण केले परिवार पळयल्ले मिगेल पुरा ड्युटी जाल्ले. देवा आता हांव मंथर जाल्लो. आता म्हाका तुगे उडगास आयले. देवा आता हांव कसल करचे. मिगेल सगळे जीवनांत तुगे उडगास काढी मु देवा. सेवरेन कर नी मु देवा. आता कसल करचे देवा. हांगा भक्ती विनोद ठाकूर सांगता की देवा म्हाका भंय करता. देवा केदान आमी हेंग आसताच की केदान देवा उडगास काणाची. केदान आमी मंथर जाता की आमगेल देहान तू शक्ती ना जाता. केदान आमकां दिसता की इतले वर्ष हांव कसले टायमा देवाल खातीर कसले करनी मू देवा म्हणून आमकां दिसता हांव इतलो टायम वेस्ट केलो मू. केदान आमकां भंय करता. केदान एंडिंग कवी भक्ती विनोद ठाकूर भारी चंद करून सांगतात की आतावरेन टाइम जाय न्ही तुमगेले. तू आत जाल्यारी देवाले नामस्मरण करी सेवा करी म्हणून सांगताची. तू सक्सेस जावची मात्र नाही ताजे वटूची देवाल उडगा सदा काडी म्हणून सांगताची. हरे कृष्णा. मिगेलांत कसले चूक जाल्यार क्षम कर का. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. मस्त भक्ती भावान तुम्ही इतलं चंद रीतीर भजन सांगितलं असं अर्थ सांगितलं असं म्हाका दिसता हांगा आशिल्ले पुरा जनांकय ते एक नमने आमकां ते योचन आस आमकां ते योचन येता. आमकां एक ना एक पॉइंट ऑफ लायफ आमी पुरा लेखून वसील आसा. एक मुमेंट आमकां लेखील आस की आमी कसं करतसाची कसले आमी वेस्ट करतसाची म्हणून हें केलेलें आसा. सो म्हाका तांचे दिसलें हे भजन आयकून हाजे अर्थ आयकून आमी घंटे लेक्चर आयकूचे आवश्यकते ना. एक भजन आनी ताजे अर्थ भक्ती विनोद ठाकूर जीले आयकला रे पुरो तुमकां आमकां पुरा आमगे लायफाचे आमी केदां तुला स्टार्ट करपाक आशिल्लें. कशी आमी आमकां जागृत आमी दवरून घेवका कितले कॉन्शियसली आमी आसका कितले आमी देवाले नामस्मरण केदां जाता कितें ना करका म्हणलेलें इतले छंद इतर सांगिल्लें आसा. धन्यवाद तुमकां. आनी इतले छंद भजन तुम्ही सिलेक्ट केलेला काय मस्त धन्यवाद. आणि इतले टाइम काडलेला पुरा जनाक तुम्ही इतले टाइम काडून ताचे अर्थ आमची गेल्या ना आमकां पुरा जनाक इतले म्हणल्यार बेंगॉली आमकां पुरा जनाक येना तशी त्यांनी बरयले भजन तुम्ही इतले टाइम काडून शिकून छंद रितीर आमकां पुराय जना सांगून ताजे अर्थ पुराय जनाक आमकां सांगिल्ले आसा. तुमकां मस्त धन्यवाद तुमकां. अशी तुम्ही सांगलेले वरी जप करचे जवकतीची तशीची भागवत पुराण कोंकणी टीमान आणि एक हे स्टार्ट करता असची सेशन द 10 ऑफेन्सेस टू द होली नेम म्हणून सांगून हे महिन्याचे 16th सप्टेंबर 16 हे महिन्याचे 16 ताक स्टार्ट जाता. हाची इनॉग्रल एड्रेस करता असची हिज ग्रेस डॉक्टर विश्वरूप प्रभुजी. सो हे मागीर असं अलॉंग विथ कसलाक बॅड थिंग्स जाता चांग जनाक म्हणून त्या एड्रेस करता असची हिज ग्रेस डॉक्टर मुरलीधर प्रभुजी. हे मंडे 8:30 क 12th आणि 14th ताक 8:30 PM आसता. प्लीज तुम्ही लॉग इन जावन हे पुरा सेशन्स खंयचे
भागवत पुराण कोंकणी टीम आयोजन करताच अशी ताजी पूरा लाभ घेवका तुमगेले फॅमिली का पुरा जना आपोनू हाजी आमगेले आजी आत भजन सांगला वरी पुरा जनाक एक मुवमेंट अर्थ करोचाका आमगेले एक सान प्रमाणे एक प्रयत्न करका म्हणून सांगता आणि लास्ट आईचे आमगे लास्ट भजन भक्ती विनोद ठाकूर आले आसाची भारती माताजी अबुधाबी सांगताची जय राधा माधव म्हणून छंद भजन सांगताची हरे कृष्ण माताजी। जय राधा माधव जय कुंज बिहारी जय राधा माधव जय कुंज बिहारी जय गोपीजन वल्लभ गिरिवरधारी जय गोपीजन वल्लभ जय गिरिवरधारी जय राधा माधव जय कुंज बिहारी यशोदनंदन ब्रज जन रंजन यशोदनंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यमुना तीर वनचारी यमुना तीर वनचारी जय राधा माधव जय कुंज बिहारी जय राधा माधव जय कुंज बिहारी जय गोपीजन वल्लभ जय गिरिवरधारी जय गोपीजन वल्लभ जय गिरिवरधारी जय राधा माधव जय कुंज बिहारी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय राधा माधव जय कुंज बिहारी हरे कृष्ण। माताजी मस्त छंद भजन सांगला मस्त सिंपल आहे आम्ही पुरा जण रिपीट करत तसं इझी भजन आशिल्लें धन्यवाद तुमका हें सांगिला का गेल्या चॅट सांगता येत इतले चंद चंद भजन सिलेक्ट केला आजी म्हणून सो सांगील पुरा जना काही आमगे भगवत पुराण कोंकणी टीमा तुलाना आमगे पुरा जना तुलाना हार्दिक धन्यवाद इतले चंद कोण तुम्ही टाइम घेतला भजन सांगू का त्याचे अर्थ सांगू का इतले धन्यवाद तुमको पुरा जनाका चॅट सांगतो तुम्ही पळयत पुरा जनाल मस्त मस्त खुशी जाला म्हणून दिसतस अशीची आमगेले हे 29 सप्टेंबराक चेडूवाल भजन दवरल्यांची सो तुमगेल घरांत चेडू असलारी तांकां पुत असल्यार भजनां तांकां शिकचे आश असलारी राजेश्वरी राव माताजी कनी आमगेली गायत्री माताजी का तुम्ही कॉन्टॅक्ट कराची चेडूवाल वयर असता सो चेडूवाल ऐकूच्या मस्त चंद रितीर्थांनी भक्ती भावान मस्त चंद जेवन सांगताची आमगेले चेडूवांक मेन आईचे सेशन जाल्ले हांगा सो हांव एक फावटी पुरा आमगेले
इम्पॉर्टंट नोटिफिकेशन अनाउन्समेंट्स सांगून सोडता सो दॅट आम्ही मिस करू नये न्हू एक एक खंयचे सेशन. सो नेक्स्ट एकादशी आसा 21 सप्टेंबराक आणि डेली चॅन्टिंग आणि रिपोर्टिंग ग्रुप्स आसाची. तुम्ही प्लीज कोण कोण इंटरेस्टेड कोण कोण जॉइन जायनीची तुम्ही प्लीज कॉन्टॅक्ट कराची आमकां. आणि फाल्यां रात्री सेम टाइम 8:30 का कथा आसा श्रीमती राधा राणी वैरी मुरलीधर चरणदास प्रभुजी हन्नी मगिरी हंगेले सखी चरण माताजी सांगताची. आणि आणि असं हांव सांगला 12th आणि 14th सप्टेंबराक 8:30 का हिज ग्रेस डॉक्टर मुरलीधर प्रभुजी हंगेले कसल्याक चांग जनालो टूची वायट जत्ता म्हणलेले एक इंटरॅक्टिव्ह सेमिनार आणि सेशन आसा. आणि राधाष्टमी सेलिब्रेशन्स ह्या शनिवारा 7:30 का चेडू ऑल डान्स आणि आसा आणि भजन आसा. सो तुम्ही जॉइन जावका. आणि 10 ऑफेन्स टू द होली नीड हे सेशन ह्या म्हयन्यातल्यान स्टार्ट जाता. 16th हाजीच इनॉग्रल एड्रेस करताची हिज ग्रेस डॉक्टर विश्वरूप प्रभुजी हांनी. सो आतां हांव निमगीत हिज ग्रेस माधवचरण प्रभुजी आनी कसं एड्रेस करचे आसल्यार तुम्ही एड्रेस कर न्हू सांगेत. तुम्ही कसं सांगू असला प्रभुजी कसं मेसेज चल्लाला असला सीमा प्रणाम सांगून एंड करूया. कसं प्रभुजी सॉरी ऐकन नरसिंहा प्रणाम सांगून एंड करूया आता. सो आयचे आमगे सेशन आईल तुम्ही पूरा जनाका मस्त हृदयपूर्वक धन्यवाद. आम्ही नरसिंह आरती सांगून हे सेशन आम्ही आज एंड करूया. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लाद ह्लाददायिने प्रह्लाद ह्लाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः हिरण्यकशिपूर्वक्षः शीलठङ्कानखालाये शीलठङ्कानखालाये इतो नरसिंहा परतो नरसिंहो तो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखा अद्भुत शृङ्गां दलिता हिरण्यकशिपूर तनुभृङ्गां केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जयो नरसिंहदेव नरसिंहदेव जयो नरसिंहदेव जयो प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज जयो प्रह्लाद महाराज निताय हरि बोल हरि बोल हरि बोल गौरा निताय हरि बोल जय जय प्रभुदेव गुरुदेव
गुरुदेव जय जय गुरुदेव जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद। श्री भक्त विनोद ठाकुर की जय। हरे कृष्णा। हल्ले मण्या कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। शिला प्रभुपाद जय। शिला भक्ति विनोद ठाकुर की जय। वामन द्वादशी की जय।